आजही 24 तास एक पाऊल पुढे। सुवर्ण चतुष्कोन मार्ग विक्रमी वेळेत पार करण्यात मोहित यांनी यश मिळवले, पण भविष्यात त्यांना समुद्र किनाऱ्यालगतच्या मार्गावरून प्रवास करायचा आहे। गुजरात पासून ते पश्चिम बंगाल पर्यंत असा तो मार्ग असणार आहे, पण त्यांचीही भविष्यातली योजना असली तरी त्यांचा पहिला प्रवास कसा झाला ते आपण पाहणार आहोत। मोहित सबनीस यांनी बाईकवरून देशातील अनेक शहरांचा प्रवास केला आहे। लडाख पासून ते कन्याकुमारी पर्यंत त्यांनी आपल्या बाईकवर सगळा भारत पालथा घातलाय। लिमका बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्यांनी विक्रम नोंदवलाय, पण यावरच त्यांचा बाईक प्रवास थांबणार नाही। भविष्यात अशाच पद्धतीनं विक्रमी वेळेत प्रवास करण्याचा त्यांचा मानस आहे। पुढच्या टप्प्यात देशाला लाभलेल्या समुद्र किनाऱ्यांमार्गे प्रवास करण्याची योजना मोहित यांनी आखली आहे। या टप्प्यात गुजरातच्या कोटेश्वर पासून त्यांच्या या प्रवासाला सुरुवात होणार असून कन्याकुमारी मार्गे बंगालच्या बखालीमध्ये हा प्रवास संपणार आहे। कोटेश्वर ते बखाली हे 7,100 किलोमीटरचं अंतर असून ते 7 दिवसात पार करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल। नोकरी सांभाळून त्यांनी आपला हा छंद जोपासतो, पण सुरुवातीच्या काळात ते शक्य नव्हतं। मात्र 2005 पासून त्यांनी सातत्य राखलंय। मला अगोदरपासूनच बाईक टुरिंगची आवड होती, फक्त सुरुवातीच्या काळात करिअरमुळे आणि कॉलेजच्या अभ्यासामुळे मला पूर्ण नाही करता आले ती। 2005 जेव्हा मला पहिल्यांदा वेळ मिळाला तेव्हा मी बाईक घेऊन एकटाच लडाखला गेलो। मोहित यांनी पहिल्याच वेळी बाईकवरून थेट लडाख गाठलं होतं, त्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढत गेला। पुढे त्यांनी देशातील विविध शहरांचा प्रवास विक्रमी वेळेत पूर्ण केला, पण पहिला प्रवास आजही ते विसरलेले नाहीत। नक्कीच हा प्रवास विसरायचाच नसतो, आपण बोलतोय मोहित सबनीस यांच्याशी। सबनीस, काय सांगाल की एकूणच प्रत्येक प्रवासात एक नवं आव्हान असतं, नवं संकट असतं। तुमची नक्षलवाद्यांच्या सीमेपर्यंत जाऊन तिथे तुमचा प्रवास थांबवावा लागलाय, अशी आव्हानं कोणती असतात? एकदा तर 3 तासाचा प्रवास 7 तासांवर घेऊन गेलाय, या आठवणीबद्दल काय सांगाल? आता जो मी गोल्डन कॉरिडॉर रूट केला तो रूट करताना मी सकाळी पहाटे 5:40 मुंबईहून सुरुवात केली ठाण्याहून, आणि मी 6 तासात अहमदाबाद क्रॉस केलं होतं। त्यानंतर जेव्हा मी रात्री पहिल्यांदा जयपूरला पोहोचलो तेव्हा जयपूरला मला बरोबर मी 16:20 पोहोचलो होतो। आणि लिमकाच्या नियमांप्रमाणे त्यांनी एक लॉगबुक दिलेलं असतं की त्याच्यामध्ये एंट्री करावी लागते, आणि ती एंट्री जी आहे ती 17 होती एंट्री करायची, ती पोलीस स्टेशन मधनं त्याची नोंद करावी लागते की हे या वेळेला येऊन गेले इकडे आणि या वेळेला स्पीडोमीटरचं रिडिंग एवढं होतं की ते त्यांच्याकडे प्रूफ म्हणून समजलं जातं। तर जेव्हा मी जयपूरला पोहोचलो तेव्हा तिकडचे इन्स्पेक्टर टाइम बघून उडाले, मला म्हणाले की तुम्ही एवढ्या लवकर आले तर जयपूर सुपरफास्ट पेक्षा पण लवकर आले, तर हे शक्यच असू शकत नाही, तुम्ही ट्रेन मधून आला असाल। मग त्यांना जेव्हा मी माझी लॉकशीट दाखवली ज्याच्यामध्ये अहमदाबादची एंट्री होती, उदयपूरची एंट्री होती, त्यानंतर त्यांनी ते मान्य केलं की नाही खरोखर, मला त्यांनी सलाम ठोकला तेव्हा। आणि तिकडनं मी जेव्हा पुढे दिल्लीला जायला सुरुवात केली तेव्हा तिकडे अजूनही दिल्ली आणि जयपूर रूट 6 लेनिंगचं काम चालू आहे। नॉर्मली ते अंतर 270 किलोमीटरचं आहे, तर त्याला जास्तीत जास्त 4 तास लागायला पाहिजे। झी 24 तास एक पाऊल पुढे।